तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। वेंगुर्ला तालुक्यात गेले 2 दिवस सतत पडणाऱ्या पावसामुळे नदी ओहोळ प्रवाहित झाले, तर हा शेतीला उपयुक्त असा पाऊस पडल्याने शेतीच्या कामांना वेग येऊन बळीराजा सुखावलाय। गेल्या 24 तासात तालुक्यात सर्वाधिक 80.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे। वेंगुर्ला तालुक्यात गेले 2 दिवस सतत पडणाऱ्या पावसामुळे नदी ओहोळ आता प्रवाहित झाले। दरम्यान 15 ते 20 दिवसांपूर्वी कोकणात मान्सून दाखल होऊन सुद्धा मुबलक प्रमाणात पाऊस न पडल्याने बळीराजा चिंतेत होता। मात्र गेले 2 दिवस पडणाऱ्या पावसामुळे शेतीला उपयुक्त असा पाणीसाठा झाल्याने शेतीच्या कामांना वेग येऊन बळीराजा सुखावलाय। दिवसभर सुद्धा पावसाची संततधार सुरूच होती। दरम्यान तालुक्यात तुळस चैतीर मंदिर इथं झाड पडल्याने या ठिकाणचा मार्ग काही काळ बंद होता, तर उभादांडा इथं मुख्य रस्त्याच्या बाजूला पाण्याच्या पाईपलाईन घातलेल्या ठिकाणी मोठा चर पडून पाणी रस्त्यावर येत असल्याची माहिती वेंगुर्ला तहसील कार्यालयातील आपत्ती विभागाकडून देण्यात आली। दरम्यान तालुक्यात गेल्या 24 तासात सर्वाधिक 80.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून आतापर्यंत 665.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।